पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनुसार जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य विभागाकडून दिलेली एक शववाहिका सावंतवाडी नगर परिषदेच्या ताब्यात देण्यात आली आहे। या निर्णयामुळे सावंतवाडी शहर आणि परिसरात नागरिकांची मोठी गैरसोय दूर होणार आहे। अंत्यविधीसाठी शववाहिकेची उपलब्धता होताना गैरसोय निर्माण होत होती। आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून एक शववाहिनी कॅथोलिक असोसिएशनला देण्यात आली होती। यात आता नगर परिषदेच्या ताब्यात देण्यात आलेल्या शववाहिनीची भर पडली आहे। पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेल्या सूचनेनुसार जिल्हा परिषदेकडील शववाहिका नगर परिषदेकडे वर्ग करण्यात आले असल्याची माहिती सावंतवाडी नगर परिषदेच्या आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे। यामुळे सावंतवाडी नगर परिषद हद्दीतील नागरिकांना आता गरज पडल्यास शववाहिका अधिक जलद आणि सहज उपलब्ध होणार आहे। अंत्यविधीसाठी शववाहिकेची व्यवस्था करताना होणारी धावपळ आणि आर्थिक ताण कमी होणार असून नगर परिषदेच्या माध्यमातून ही अत्यावश्यक आरोग्य सेवा नागरिकांसाठी कायमस्वरूपी उपलब्ध असणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।